सदू डायव्हरचं चित्त आज थाऱ्यावर नव्हतं खरं तर गेला महिनावर तो बेचाईन होता पण आज ही बेचाईनी त्याला खायला उठली तो विचारमग्न स्थितीत स्टेअरिंगवर डोकं टेकवून गप्प बसून होता आणि सकाळचा प्रसंग त्याला जसाचा तसा आठवत होता बाबा बाबा मला घरला येताना शेव चिवडा घेऊन या हां आज संध्याकाळी आपण डॉक्टर काकांच्याकडे जायचं ना कलिंगडासारखे टम्म फुगलेल्या पोटाचा नगारा सावरत केविलवाण्या स्वरात श्याम म्हणाला हो आज नक्की जाऊया ह माझ्या बाळा नक्की जाऊया एकदा का माझ पोट दुखायचं थांबलं की मग मी क्रिकेट खेळणार वाऱ्यासारखं पळणार मग तुम्ही गाडी चालवायची आणि मी पैसे गोळा करणार श्याम तोंडाचा चंबू करत म्हणाला एव्हाना पाण्याच्या टाकीवरचा पाचचा भोंगा वाजला आणि सदू डायवर भानावर आला रस्त्यावरल्या एवढ्या गर्दीतही स्वतःचं भान कसं हरपलं तो गालातल्या गालात हसला गाला रेल्वे स्टेशनवर आगगाडीचे डबे लागावेत तशा वडापच्या रांगा लागल्या होत्या स्वतःच्याच गाडीमध्ये विचारमग्न स्थितीत सदू डायव्हर बसला होता महिन्याभरातच श्यामच्या पोटाच्या आजारानं सदू डायव्हर खारकीगत वाळला होता गालपाडा आत गेली आली डोळे बटवटीत झालेले गालपाडावर काळे पांढरे दाढीचे केस वाढलेले त्याची शोधक नजर बस स्टँडकडे वळली मोठ्यानं हाक देण्यासाठी तो वडापच्या पायट्यावर उभारायला अन्हाळी दिली चला कर्नाळ नांद्रे वसगडे माळवाडी सदू ड्रायव्हरच्या गळ्याचा घाटा खालवर झाला सवयीप्रमाणे हातातला तांबडा रुमाल खांद्यावर पडला कासरावर अंतरावरनं एक बाई खांद्यावर आपलं तान्हल थोपटत लगबगीनं जवळ आली तिच्या कपाळावर रुपयाच्या नाण्या एवढं ठसठशीत कुंकू होतं गळ्यात दोन मणी आणि एक शिंपल्याचं मंगळसूत्र होतं गळ्यातली बोरमाळ बाळानं घट्ट पकडलेली चिंता तोर आवाजात ती म्हणाली डायव्हर मामा वडाप माळवाडीला जाते आहे ना होय जाते आहे की बसा आत बसा तळागाळातल्या लोकांमध्ये वावरण्यामुळं सदू डायवरला सगळ्यांचीच भाषा जमत होती किती वेळ लागेल व माळवाडीला जायला संगत तानपवार आहे म्हणून विचार त्या व ती थरथर त्या आवाजात विचारू लागली कडूस पडवून आमदार होईल घंटा दीड घंटा तर लागलच की सदाळ्यावर पटकन उत्तरला लेकरानं बाच लयच ले दोसरा काढलाय तपन फनफनाय फन लागले ह्यांच्यावर है। लय जीव आहे लेकराचा हिनी माळवाडी जाधवाच्या चाकरी करत्यात ह्यांच्या है। बिगार लिकरू झुरणीला लागले तिच्या कातर आवाजानं सदू डायव्हरचं काळीज झाल त्याचं पितृ हृदय भरून आलं सदू डायव्हरचं मन पुन्हा श्यामच्या काळजीत गुंतून गेलं या तान्हल्याचा आपल्या बापावर किती जीव आहे अगदी अगदी आपल्या श्यामसारखा श्यामच्या पोटाच्या आजाराला डॉक्टर देशपांड्यानी वीस हजार खर्च सांगितलाय खिशात तर दमडी इथं नाही हात उसनं घेतल्यानं पैसे परत द्यायची पंचायत झाल्या कुठनं आणायचा पैसा अरे ड्रायव्हर हे अरे वडाप नांद्र्यांना र तोंडावर सुरकुत्याचं जाळं पसरलेला छलकाटा म्हातारा डाव्या हाताच्या तळव्यावर भांबुरीत तंबाखू घेऊन उजव्या हातानं मळत म्हणाला हा, हा जाते जाते बसा हाऊद्याला सप्पय बसा म्हातार रत्नच होतं तिथच रेंगाळायला लागलं इकडे तिकडे बघत अंदाज घेत हाय पर आमच्या इष्टीला अर्ध तिकीट आहे गा पुण्यांदा वा अंदा नको म्हणून छान विचारतू या सदू डायव्हर मिश्किल नजरेनं त्याच्याकडे पाहत होता एकदा नशीब उसवलं की उसवतच जाते बरोबर बर बसा काय द्यायचं आहे ती द्या हा मग बसतो कि तंबाखूची चिमट तोंडात टाकत म्हातारा वडापात बसत म्हणाला एव्हाना सायंकाळचे सहा वाजून गेले होते सूर्य दिवसाचा शीण घालवण्यासाठी झोपी जात होता वाहनांची वर्दळ वाढली होती सिटीतली पोरं मुळव्यात झाल्यासारखी मोटरसायकलवर तिरकी बसून सुसाट गाडी मारत होती सदू ड्रायव्हरचं लक्ष याकडं मुळी नव्हतंच तो गळा फोडून हाळी देत होता चला वसगडे माळवाडी त्याची नजर प्रवाशी शोधत होती डिग्रजला मातीला गेलेल्या वसगड्याच्या पाच सात बायका डोळ्यात चटणी गेल्यागत लाल भडक डोळे करून सदू ड्रायव्हरच्या हाळीसरशी सरसावल्या सरसरत्या नाकानं भुंड्या कपाळानं हातात मळक्या टावेलाची घडी घेऊन तरा तरा वडाप जवळ आल्या त्यातली एक वडापात बसता बसताच म्हटली बरं झालं बाय वडाप गावलं नाही तर लयोळ लागला असतो घरला जायला वडापात कसं सगळं घरापातो जातं या साऱ्या वाया फिदी फिदी हसायला लागल्या सदू डायव्हरची भिरभिरती नजर स्टँडकडे गेली एक चाळीशीतला इसम डोक्यावर भलं मोठं गाठोडं आणि हातात बाजारची पिशवी घेऊन दुडक्या चालीनं लगबगीनं येताना दिसलं मांजराला उंदराचा वास यावा तसा सदा डायव्हरला प्रवाशाचा वास आला सदू डायव्हर मनातच आडाखा बांधू लागला शिटचं किती घ्यावं गाठोड्याचं किती घ्यावं पण तो इसम पार शेंड्याला पिकल्याला वडाप जवळ येताच मातीला गेल्यागत चिमणीगत तोंड करून म्हणाला मला नाद्राला जायचं आहे का करता करता गाठीचा का कवा सपला ते कळलंच नाही उद्या रस्त्यावर उभं राहून पाहिजे तर दोन सीटचं गाडी भाडं देतो पर एवढ्या पावटी बसू द्या पाण्यात बुडबुडा विरघळावा तसं क्षणात सदा डायव्हरचे आडाखे विरघळले नसण्यापेक्षा असलेलं बरं असा विचार करून सदा डायवरनं होकारार्थी मान हलवली तसं सासरवाडी जावाय जाऊन बसावा तसं तो शेंड्यावर पिकल्याला इसम निश्चिंत मनानं वडापात बसला आता वडापात दहा शिटा झाल्या होत्या अजून दोन तीन शिटा घ्यायच्या या आशेनं तो पुन्हा बारीक नजर करून गळा फाटेपर्यंत हाळी देऊ लागला इतक्यात त्याची नजर शेवचिवड्याच्या गाड्यावर गेली श्यामनं सकाळी लाडीक स्वरात सांगितलेला शेवचिवडा त्याला आठवला त्यानं श्यामसाठी शेवचिवडा विकत घेतला आणि डिगीत ठेवला थोड्याच वेळात कॉलेजला जाणारी कर्नाळची अर्धा डझन पोरं पिकात डुकर घुसावीत तशी वडापात घुसली आता मात्र वडापची गत कोंबडीच्या खोरड्यागत झाली वसगड्याच्या बायका कलकलायला लागल्या लेकोरवाळीचं तहन्ह घामाघूम झालं गाळीव म्हाताऱ्याला धाप लागली गाठोडं अंग चोरून बसलं मग सदू ड्रायव्हरनं कॉलेजच्या दोन तीन पोरांना वडापच्या मागल्या पायट्यावर उभं केलं जरा सरासारखी झाली पोतं हलवल्यावर कणसं नीट बसतात तशी माणसं नीट बसली सदा डायव्हरनं वडापचा स्टार्टर दाबला पण म्हाताऱ्या माणसाचं नरडं वाजावं तसं इंजन वाजायला लागलं तो खाली उतरला बॉनेट उघडलं पडत्या पावसात लूत भरलेलं कुत्रं गारठून बसावं तसं इंजन गारठून बसलेलं मग कॉलेज कुमारांनी वडापला पाठीमागून धक्का दिला सदा डायवरनं स्टार्टर दाबला हाफ क्लच करून गिअर टाकला आचक देत देत वडाप सुरू झालं कॉलेज कुमार वडापला लुमकळू लागले वडाप ढकलून ढकलून कॉलेज कुमार बेजार झाले होते त्याने ड्रायव्हरला तगादा लावला अ डायवर मामा गाणं लावा की गाणं सदो डायव्हरनं रेडिओ सुरू केला आणि गाणं लागलं एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे जरतारी हे वस्त्र मानवा तुझी आयुष्याचे मतीगुंग झाल्यासारखी सारेच प्रवाशी आपापल्या मनात डोकावू लागले सदा डायव्हरचं चित्त श्यामच्या काळजीत गुंतून गेलं कोणतीतरी काळी छाया श्यामला फरफटत ओढून नेत आहे आणि श्यामचा चिमुकला हात मला बोलावत आहे खुणावत आहे असा त्याला भास झाला इतक्यात समोरून येणाऱ्या वडापनं डिपर मारला त्याच्या प्रकाशात तो ताठ बसला विचाराच्या तंद्रीतच त्यानं वडापचा वेग वाढवला सुसाट धावत वडाप कर्नाळमध्ये पोहोचलं कॉलेजची पोरं वडापातनं खाली उतरली पैशाची देवघेव झाली लिव्हरवर पाय ठेवून सदू डायव्हरनं हळी दिली त्याला नांद्रे वसगडे माळवाडी धुराचा एक ढग हवेत मिसळला लिव्हरवरून पाय काढून त्यानं हाफ क्लच दाबला फर्स्ट टाकला वळसा घेतल्यावर सेकंड टाकला आणि वडापनं मोसम धरला आता अंधार पडू लागला होता रस्त्याच्या बाजूची शिवार अंगावर घोंगडी पांघरून घेतल्यासारखी काळीकुट्ट दिसत होती वडापात बसलेल्या बायका कलकलत साऱ्या गावाची धुणी धूत होत्या आणि गल्लीतल्या बायकांच्या पाण उतार्याची खमंग वर्णनं सांगत होत्या आता वडाप नांद्राच्या दर्ग्याजवळ आलं सदा डायव्हरनं हाळी दिली चला नांद्र उतरा नांद्र बुडाखाली सुरंग उडाल्यागत नांद्र्याच्या शिटात दचाकल्या जास्त घासाघीस न करता गाळीव म्हातारं अर्ध्या तिकिटाचं पैसे देऊन बाजूला झाला जे पैसे उद्या देतो म्हणणारा शेंड्याला पिकल्याला इसम गाठोड्यासह हातात पिशवी घेऊन खाली उतरला तोंडावर उधार हसू आणत तो मनातच खजील झाला बघता बघता दोन्ही प्रवाशी अंधारात गडप झाले वडाप सुरू झालं वडापनं वेग घेतला नांद्र सोडलं वसगड्याच्या दिशेनं वडा भरधाव धावू लागलं रस्त्याच्या दुतर्फा बागायती शेती आणि जवळच येरळा नदीमुळं हवेत गारवा होता आकाशात चांदण्या लुकलुकत होत्या बघता बघता वडा येरळा नदीच्या पुलावरून वसागड्यात पोहोचलं चला वसागडं उतरा वसागड सदा डायव्हरनं हळी दिली वसगडं नाव ऐकताच डिग्रजला मातीला गेलेल्या वसागड्याच्या बायका चिल्लर सांडल्यागत हसायला लागल्या सदो डायव्हरच्या हातावर पैसे ठेवून त्या लगबगीनं निघून गेल्या आता सदा डायव्हरच्या खिशात पैसे खुळखुळायला लागलं ला। त्यानं मनातच विचार केला हा दाट टुकरून कवा पोट भरते होय अरे अरे तू तुझ्या जिंदगीवर जग बी जगते अरे हा जगतोय विचाराच्या तंद्रीतच तो वडापात बसला वडापातल्या पिवळसर उजेडात सारं कसं आरशागत स्पष्ट दिसत होतं आता वडापात फक्त एकच शीट बसलेली सदान पाठीमागच्या शीटकडं वळून पाहिलं तर वडापात बसलेली ती लेकुरवाळी वाट चुकलेल्या ले, मेंढीगत कावरीबावरी झाली होती तिच्या कुशीत असलेल्या श्यामच्याच वयाचा मुलगा तापानं फडफडत होता सदू डायव्हरची नजर नकळतच बाईच्या गळ्याकडे गेली तिच्या गळ्यातली बोरमाळ विलक्षण चमकू लागली बुद्धी बधीर झाली मनात येऊ नये ते विचार येऊ लागले ड्रायव्हर मामा गाडी चालू करताय ना सदू डायव्हरनं लिव्हरवर पाय ठेवून गाडी रेस केली हाफ क्लच दाबून फस्ट टाकला रस्त्याचं वळण संपलं आणि पुन्हा हाफ क्लच दाबून सेकंड थर्ड टाकला वडापनं वेग घेतला चाकांचा वेग वाढला आणि त्याच्या डोक्यातल्या विचारांचाही विचारांच्या कल्लोळ वादळात सदा डायव्हरची विवेकबुद्धी दोर तुटलेल्या पतंगासारखी भरकटायला लागली मेंदू आणि मनाची घोडदौड सुरू झाली सोन्याच्या चार मन्यासाठी एकट्या लेकुरवाळीनीला आडरानात सोडून देणं वंगाळ आहे अरती कुणाची तरी भहन बायको असेलच नवा सदू ड्रायव्हरच्या मनाचा एक कोपरा गव्हाच्या कनकीगत मवाळ होता भुंग्यानं लाकूड पोखरावं तसा त्याचा मेंदू पोखरत होता सदू डायव्हरच्या फ्रंटशीटच्या समोर लावलेल्या चौकोनी आरशात ती भांबावलेली लेकुरवाळी त्याला दिसत होती दूध भात खाऊन मांजर झोपी जावं तसं तिचं लेकरू काहीतरी पुटपुटत झोपी जाण्याचा प्रयत्न करत होतं त्याला पाहून श्यामची आठवण आली पोटाचा नगारा सावरत केविलवाण्या स्वरात विचारणारा श्याम त्याला दिसायला लागला आणि विचारू लागला बाबा बाबा आज संध्याकाळी आपण डॉक्टर काकांच्याकडे जायचं ना आयुष्याच्या सागरात एका छोट्याशा नावेत बसून आपल्या इवल्याशा हातानं नाव हल्लवणारा माझा श्याम वादळात सापडला आहे केवढं मोठं हे वादळ त्याची नाव ढळवळीत करेल नाही मला मला त्याला वाचवलंच पाहिजे वंशाला वा दिवा राहिला पाहिजे काही करून काही करून तू तो वाचलाच पाहिजे वाचलाच पाहिजे सदो डायव्हरची बुद्धी विचलित झाली मेंदूच्या पुढं मन वेगानं धावू लागलं कानात वारं शिरलेल्या वासरागत तो सैरभैर झाला डोळे लालबुंद झाले कानाच्या पाळ्यात आपल्या कपाळावरची उभी शिर ताठ झाली हातपाय थरथरायला लागले छाती धडधडायला लागली अन थरथरता हात वडापच्या किल्लीकडे गेला थर्ड गिअरमध्ये गाडी बंद पडली आचके देत देत गाडी थांबली ड्रायव्हर बाबा गाडी का हो बंद पडली ह ती कापऱ्या आवाजात विचारू लागली जीभ तुटल्यागत सदा मुखा झाला लाईट केव्हाच बंद झालेली गार गार वारा अंगाला झोंबायला लागला रातकिड्यांनी सूर धरला सदू डायव्हरच्या अंगाला झेंडू फुटावा तसा घाम फुटलेला त्यानं पाठीमागे ओळून पाहिलं अंधारातही ती सोन्याची बोरमाळ विलक्षण चकाकू लागली काळजावर दगड ठेवून त्यानं थरथरता हात बोरमाळेकडे नेला बोरमाळेला हिसका देणार बाबा बाबा आहे आपला बाबा आला का ग तान पोर झोपतनच किंचाळत उठलं बेसावध माणसाच्या अंगावर अचानक लांबडं पडल्यागत सदूचं काळीज लाट्ट दिशे हल्लं क्षणात पिवळ्या जर्द बोर माळेचा पिवळा धमक साप दिसल्यागत त्यानं झाटशिरे हात मागे खेचला बाबा बाबा या शब्दाने त्याचं पितृहृदय उचंबळून वाहू लागलं ढग इदळावं तसं मनातलं पाप इदाळलं अंगावर झर्रकन काटा आला क्षणभर नजरे काहीच दिसेना सदू ड्रायव्हरचा थरथरता हात वडापच्या किल्लीकडे गेला गाडी न्यूट्रल झाली स्टार्टर दाबला गाडी सुरू झाली लाईटच्या पिवळसर उजेडात त्यानं समोरच्या चौकोनी आरशात पाहिलं त्या तान्हल्या पोराशिवाय त्याला काहीच दिसेना आता वडापनं वेग घेतलेला काळ्या कुट्टा अंधाराला लाईटचा फोकस कापत होता आणि सदू डायव्हरचं मन काळोखातून लख प्रकाशाकडे जात होतं